नमस्कार, मी रिद्धी सरमळकर तुमचं जर्नी फॉर फूडमध्ये स्वागत करते। आज आपण एक जुन्या पद्धतीचं लोणचं बनवणार आहोत। ते लोणचं म्हणजे सुकवलेल्या आंब्यांचं लोणचं किंवा तुम्ही म्हणू शकता आमसुलाचं लोणचं। सरप्राइजिंग वाटलं ना? खरंच हे लोणचं तुम्ही वर्षाच्या 12ही महिने बनवू शकता। हो, तुम्ही बरोबर ऐकलत, हे बनवू शकता तुम्ही। अगदी तुम्हाला मे महिन्यातही वाट बघायची गरज नाही की बाबा मे महिना आला आणि मला आता लोणचं बनवायचं आहे। नाही, तुम्ही हे लोणचं मे महिन्यात सुकवलेली आंब्याची भेतं असतात ते तुम्ही तुमच्या डब्यामध्ये साठवून ठेवू शकता आणि थोडं थोडं करून तुम्ही ते बनवू शकता। ते कसं बनवायचं हे आपण एका जुन्या व्यक्तीकडूनच बघूया, कारण की हे खरंच जुन्या लोकांकडून आलेला वारसा आहे जे आम्ही फॉलो करतोय। सो आता असं मला वाटतं की माझ्याकडून ऐकण्यापेक्षा आपण त्यांच्याकडूनच ऐकलेलं बरं। त्या म्हणजे माझ्या सासूबाई, आमच्या आई। बघूया तर ते कसं बनवतात। तर आपण बघूया ह्यासाठी लागणारं साहित्य। ह्यासाठी मी सुकवलेले बेता घेतले आहेत। हे मी रात्रभर पाण्यात भिजवत ठेवलेले आहेत। त्या एका बेताचे मी इथे बारीक बारीक तुकडे केले आहेत आणि मग ते पाण्यात भिजत ठेवले आहेत। रात्रभर भिजवून ठेवलेले आहेत मी हे। नंतर त्यासाठी लागणारे गूळ घेतलं आहे। गूळ तुमच्या गोडीनुसार, तुम्हाला जेवढं जास्त गोड हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही हे गूळ घ्यायचं आहे। नंतर मी थोडीशी राई घेतलेली आहे फोडणीसाठी आणि नंतर मी थोडंसं इथे लसूण घेतलं। हा लसूण तुम्हाला अक्काच घ्यायचा आहे। हा जेवढा तुम्ही जास्त लसूण वापराल तेवढं लोणचं तुमचं चांगलं चविष्ट बनेल। नंतर मी इथे तेल घेतलंय। तेल पण तुमच्या चॉईसनुसार तुम्ही जेवढं वापराल त्या हिशोबाने। आता आमच्या आई सांगतील की ते भेता खरं करायच्या कशा वगैरे। कोकणामध्ये आंब्याचा सीझन असतो, त्यावेळी आंब्यांना भरपूर कैऱ्या लागलेल्या असतात। मग त्यावेळी आम्ही दरवर्षी एप्रिल मे मध्ये गावी जातो, त्यामुळे त्या कैऱ्या आम्ही काढतो, धुवून पुसून ठेवतो आणि नंतर कापून त्याच्या बेशी करून 2-3 दिवस मीठ लावून त्यांना तसं ठेवून द्यायचं। जे पाणी सुटेल ते दुसऱ्या दिवशी काढून टाकायचं, परत 1 दिवस ठेवायचं, परत पाहिजे असल्यास तुम्ही हळद पण टाकू शकतात। आणखी ते 2-3 दिवसांनी नंतर उन्हात चांगले कडकडीत सुकवायचे आणि बरणीत भरून ठेवायचे। ज्यावेळी तुम्हाला ते लोणचं करायचं असेल त्यावेळी ते करायचं असेल तेव्हा ते हे पोडी असतात त्याचे लहान तुकडे करायचे आणि पाण्यात भिजवून ठेवायचे 1 रात्र आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला मस्तपैकी ते लोणचं करायला भेटणार। त्यासाठी मी तेल वापरते आहे। हे बघा, हे तेल वापरलेले आहे। आता जरा तापून घेऊया। तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी ही मोहरी टाकणार आहे। छान तेल तापलं पाहिजे एकदम, की मोहरी एकदम अशी पटापट तडतडेल आणि हे एकदम लागायला पण एक मस्त चवीला लागतं ना एकदम। हा, मस्त चवीला खायचं वगैरे हे काय तुम्ही तिखट डाळ करा, काय करा, दुसरी कुठले काही असेल तर ते तोंडी लावायला किंवा चपाती पण त्याच्यावर खायला छान एकदम मस्त लागतं। ऐकूनच तोंडाला पाणी आलंय। हा, ते आता मी ही मोहरी टाकलेली आहे, तडतडलेली आहे चांगली। आणि ज्यावेळी तुम्ही जास्त लसूण वापराल ते जास्त फायद्याची, कारण लसूण चांगली शरीराला चांगली वाटणी करायला तर भरपूर चांगली होती। छान तडतडलंय। जरा गोडची आहे म्हणून जरा टाकून ठेवलेलं आहे। आता मी ही लसूण टाकली आहे त्याच्यात। मी जरा जास्तच लसूण, मला लसूण आतली आवडते ती चांगली शिजलेली गोडसरची लसूण लागते ना, त्याच्यामुळे मी लोणच्याला अजून एकदम मस्त वेगळ्या लेवलला जाऊन सोडते खरंच। लालसर भाजून निघाली आहे, अशी भाजली पाहिजे म्हणजे ती जरा नरम नरम एकदम लागते। आता आई याच्यामध्ये तर भेटा सोडणार। तुम्ही बघाल काहीच जरा कसल्याही प्रकारचे वेगळे रेडीमेड मसाले लागत नाही। आता हे भेटं टाकले, फक्त आपल्याला याच्यामध्ये आपला मालवणी मसाला वापरायचा, जो तुमची साठवणी तुम्ही करून घेतलेला आहे। नॉर्मल जो तुमचा नॉर्मल मसाला असतो तो ॲक्च्युली मी दाखवायला विसरले। चांगलं परतून घ्यायचं आहे। चांगलं आपण परतून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये लाल तिखट मसाला टाकायचा आहे।
तो घट्ट होतो. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल लोणचं त्या हिशोबाने तुम्ही ॲड करायचं आहे. पण ह्याच्यामध्ये आपण कसं गुळाचा वापर करणार आहोत, तर त्याच्यामुळे तिखट हे जेवढं असेल तेवढं चांगलं आहे. तर हा थोडासा म्हणजे तिखट मसाला जास्त तिखट आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडासाच वापरलेला आहे. आता हे तुम्हाला एवढं खूप दिसत असेल, पण जेव्हा हे आपण शिजवतो म्हणजे परततो गुळामध्ये, तर त्या गुळाच्या पाकामध्ये ना ते एकदम असं मुरतं. त्याच्यामुळे आता हे मिक्स करणार आहे. बघा हे बघा पूर्ण छान असं गुळ बारीक केलेलं आहे. छान त्याच्यामध्ये मिक्स करायचं चमच्याने आणि पाण्यात. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी वापरणार आहोत. खरं तर आंब्याच्या भेतांचं पण पाणी असतं, पण ते खूप आंबट असल्या कारणाने आपण ते वापरणार नाही आहोत. आणि दुसरं कारण म्हणजे ते वापरलं ना पाणी, तर आपल्याला गुळाचा जास्त त्याच्यामध्ये वापर करावा लागणार आहे. म्हणून मी आता साधंच पाणी वापरते. तर हे छान आपल्याला शिजू द्यायचं आहे झाकण ठेवून. 10 मिनटं आपल्याला हे चांगलं वाफवायचं आहे, म्हणजे त्याच्यावर झाकण ठेवून, कारण की ते गूळ पण एकदम असं हे झालं पाहिजे, त्याच्यामध्ये एकजीव झाला पाहिजे. वाव, आता घरात एकदम मस्त आंबट तिखट गोड असा वास एकदम छान आलाय, तोंडाला पाणी सुटलंय. तर आपण आता पहिला बघूया की कसं झालंय, इतपत आलंय आपलं लोणचं. तर तुम्ही बघत असाल आता गूळ एकदम मुरलंय, त्याच्यामध्ये छानपैकी वितळलंय आणि कलर पण आपल्या भेतांचा बदललेला आहे. वाव, खरंच मला आवडत नाही आहे. तर आता मी थोडंसं टेस्ट करून बघणार आहे. तिखट असणार आहे पण ट्राय करायचं. छानच अप्रतिम. हे तुम्हाला अजूनही थोडंसं शिजवायला लागणार आहे. तुम्ही बघत असाल हात भाजतोय, हे बघा मला दाखवते. किती मऊसर असं झालंय, तुम्ही बघत असाल. हाताने अगदीच एकदम तुटतंय. अजून हे तुम्ही शिजलं तर आपलं शिजलेच आहे ते बहुधा. तुम्हाला अजून थोडंसं हे करून वाफ देऊन हे बंद करायचा गॅस, आणि नंतर तुम्ही हे थोड्या वेळ थंड होईपर्यंत हे कढईतच ठेवायचं आहे, आणि नंतर तुम्ही तुमच्या बर्निंगमध्ये स्टोर करून ठेवू. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा, आणि आमच्या व्हिडिओजला लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि तुम्हाला काही अडीअडचणी असतील तुम्ही त्या कमेंटमध्ये लिहा. आम्ही तुम्हाला नक्की प्रतिसाद देऊ. धन्यवाद.